नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून। आज आपण पुदिना कसा लावायचा याविषयी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। ही मी एक पुदिन्याची गड्डी आणली होती। जो आपण पुदिना घरामध्ये स्वयंपाकघरात वापरतो तीच गड्डी आहे ही। नीट करून त्यातली जी वरची पानं होती ती मी स्वयंपाकघरात वापरली आणि पुदिना आपण असा लावायचा आहे। तुम्ही ही जे पाहताय या 2 बाटल्या घेतल्यात मी, ज्यांना छिद्र पाडून घेतलेली आहेत। मोठी मोठी छिद्र पाडलीत, आपल्या अंदाजेच पाडायची, असं काही मेजरमेंट वगैरे नाहीये। पाहूया ही जी एक गड्डी आहे त्यातून किती पुदिना लागतोय। आणि ही माती घेतलेली आहे मी, ही ह्याच्यामध्ये वाळूचं प्रमाण जास्त आहे, पाण्याचा निचरा होणारी माती आहे। खूप प्रमाणामध्ये चिखल होईल अशी माती आपल्याला घ्यायची नाही। या बाटलीच्या झाकणाला आणि तळाला दोन्हीकडे मी होल पाडून घेतलेले आहे, जेणेकरून या झाकणाला आपण दोरी बांधून अडकवू शकतो आणि तळाला बिळं पाडल्यामुळं जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते सगळं वाहून जाईल। आता हा एक मी दोरा घेतलाय ज्याच्यात मणी घालून या झाकणाला आपण असं अडकेल अशा पद्धतीने थोडंसं करूया। पुदिना खरं तुम्ही कुंडीमध्ये जरी लावला तरी चालतो। जसं आपल्या मनी प्लांटला प्रत्येक पानाच्या मागे नॉड एरिया असतो तसंच पुदिन्याला सुद्धा असतो। त्यामुळं पुदिना कुंडीमध्ये लावला तरी छान येतो, पण थोडासा डेकोरेटिव्ह टच जर दिला आपण आपल्या बागेमध्ये तर ते आणखीन छान दिसतं। ह्या मण्यामुळं बसत नाहीये, बीळ मोठं झालेलं आहे, पण करूया काहीतरी जुगाड करून आपण हे अडकेल असं बघूया। मणी आतल्या बाजूने घातल्यानंतर हे असं अडकले, बीळ माझ्याकडून थोडंसं मोठं झालंय, त्यामुळं असं आतल्या बाजूने मणी घालून मी ह्याचं झाकण लावणार आहे। अडकवायचे त्यामुळं तसं काही प्रॉब्लेम येणार नाही, मण्यामुळे ही दोरी अडकून सुद्धा राहील। आता आपण हे जे पुदिना घेतलेला आहे निवडून, ह्याच्यातला बऱ्यापैकी जाड काड्या निवडून घ्यायच्यात। जेव्हा आपण भाजीला पुदिना घेतो तेव्हा कोवळा घेतो, पण लावण्यासाठी या थोड्याशा जाड काड्या असतील त्या निवडून घ्यायच्यात आपल्याला, आणि यातल्या थोड्या जाड काड्या मी निवडून काढते। जसं की तुम्हाला मी म्हटलं, प्रत्येक पुदिन्याला पानाच्या मागे नॉड एरिया असतो। तुम्ही पाहू शकता इथं मुळं तयार झालेली आहेत, आणि इथून जरी कट मारून तुम्ही हे कुंडीतल्या मातीमध्ये खोचलं तरी इथून आपलं पुदिन्याचं रोप तयार होणार आहे एक। आणि असं प्रत्येक नॉड एरियाला मुळं येत असल्यामुळं पुदिना लावणं खूप सोपं जातं। आपण पुदिन्याची मल्चिंग सुद्धा करू शकतो। मोठ्या मोठ्या कुंडीमध्ये जर तळाला कुंडीच्या मातीमध्ये जर पुदिना असा लावला तर मल्चिंगचं सुद्धा काम होईल आणि पुदिना सुद्धा आपल्याला मिळू शकतो। पण आपण थोडंसं डेकोरेटिव्ह करणार आहे म्हणून मी हा बाटलीमध्ये लावणार आहे। तर यातल्या सगळ्या जाड काड्या निवडून मग आपण पुढे जाऊया। या एवढ्या एका गड्डीमधून एवढ्या जाड काड्या निघालेल्या आहेत ज्यांची आपण बाटलीमध्ये लागवड करणार आहे। तुम्ही पाहू शकताय प्रत्येक काडीला 2-3 नॉड एरिया आहेत, जिथून नवीन फूट तयार होणार आहे। आणि जो खालचा नॉड एरिया आहे जो आपण बाटलीमध्ये खोचणार आहोत त्याची दांडी थोडीशी मोठी आहे, तर नॉड एरिया जवळ थोडीशी दांडी कट करून आपल्याला घ्यायची, म्हणजे बाटलीच्या आतमध्ये खोचायला पण आपल्याला सोपं जाईल आणि लवकर तिथल्या तिथंच मुळं बनायला जास्त सोपं जाईल। त्यामुळं असं हे खालून मी कट मारून घेणार आहे। पुदिन्याच्या या काड्या जर कुंडीमध्ये आडव्या टाकल्या तर ती तसे सुद्धा याची रोपं तयार होऊ शकतात। असं काही नाही की तुम्ही बाटलीतच लावलं पाहिजे। असा पुदिना आडवा टाकला तर प्रत्येक नॉड एरिया जो आहे तिथून नवीन फूट तयार होईल आणि आपलं पुदिन्याचं रोप तयार होतं। आता तुम्ही पाहू शकता हे सगळे नॉड एरिया मी कट करून घेतलेले आहेत आणि बाटलीमध्ये तळापासून आपण सुरुवात करूया। या पुदिन्याच्या ज्या काड्या आहेत त्या छिद्रामधून ते जे काही नॉड एरिया होते ते मी आतमध्ये खोचतीये। अशी एक पूर्ण लाईन तयार झाल्यानंतर आपण वरून त्याच्यामध्ये माती टाकूया। अशाच प्रकारे आपल्याला एक एक लेयर पूर्ण करायचा आहे। एकदा सगळे पुदिन्याचे हे ज्या काड्या आहेत त्या खोचायच्या आणि वरून माती टाकायची। तेवढं थोडंसं वरती आलं की पुन्हा वरच्या छिद्रांमध्ये या काड्या खोचायच्या आणि पुन्हा वरून माती टाकायची। असा एक एक लेयर आपल्याला पूर्ण करायचा आहे। तुम्ही पूर्ण बाटलीमध्ये माती भरून घेऊ शकता, नंतर ती भिजवायची चांगली आणि मग छिद्रांमधून ते खोचू शकता तुम्ही पुदिन्याच्या काड्या। पण तसं करण्यापेक्षा मला ही पद्धत जरा आणखीन सोपी वाटते, त्यामुळं एक एक लेयर आपण कंप्लीट करत येऊया। असं केल्यामुळं आपले नॉड एरिया सुद्धा खराब होणार नाही मातीला घासून, त्यामुळं असं खालून वरतीच आपण भरत येऊया। तुम्ही हे पाहू शकता मी पूर्ण हे सगळे लेयर कंप्लीट केलेले आहेत। एकदा माती, एकदा काड्या खोचल्या, पुन्हा माती, पुन्हा काड्या खोचल्या, आणि हे आपलं पुदिन्याची सगळी रोपं लावून झालेली आहेत। तुम्हाला जेव्हा पाणी द्यायचंय तेव्हा हे झाकण उघडून वरून पाणी देऊ शकता, किंवा अशीच बाटली आडवी धरून सुद्धा तुम्ही याला पाणी देऊ शकता। 7 ते 8 दिवसांमध्ये याच्यामध्ये
त्यामुळे छान फूट दिसून येईल। आता हे तुम्ही आपल्या गार्डनमध्ये कुठेही अडकून ठेवू शकता। खूप उन्हामध्ये नाही अडकवायचं आहे आपल्याला, खूप उन्हाची पुदिन्याला गरज नसते। पाणी मात्र आपल्याला शॉवर करायचं आहे किंवा अशी बाटलीच्या वरतून पाणी ओतलं किंवा नळाखाली जरी बाटली धरली तरी या छिद्रांमधून सुद्धा पाणी आतमध्ये जाईल आणि झाकण काढून जरी पाणी दिलं तरी चालेल। खतांचा सुद्धा द्रावणयुक्त खतांचा वापर करायचा आहे। बाकी जास्त पुदिन्याला काहीही गरज लागत नाही। तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझी बाग या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। नमस्ते।